नमस्कार, मी नेहा खान, एडीएनच्या बातमीपत्रात आपले सगळ्यांचे स्वागत. एक नजर टाकू आजच्या ठळक बातम्यांवर. केंद्र सरकारच्या बँक खासगीकरणाच्या धोरणाविरोधात सोमवारपासून 2 दिवसाचा बँकेचा संप. खून करून पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पवित्र कुराण मधील तरतुदी बाबत दाखल याचिके प्रकरणी खुलदाबादेत वसीम रिझवी विरोधात गुन्हा दाखल. आता सविस्तर बातम्या. औरंगाबादेत वीकेंडचा लॉकडाऊन रविवारीही नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवत लॉकडाऊन यशस्वीरित्या पार पडला. लॉकडाऊनच्या पहिल्या शनिवारी पूर्णपणे लॉकडाऊन यशस्वीरित्या पार पडल्यावर रविवारीही लॉकडाऊन यशस्वीरित्या पार पडला. रविवारी शहरात दुकाने व बाजारपेठ पूर्णपणे बंद ठेवण्यात आली होती. शहर पोलीस विभागाच्या वतीने औरंगाबाद शहरामध्ये चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पोलीस विभागाच्या वतीने जागोजागी नाकाबंदी लावण्यात आली होती. नाकाबंदी दरम्यान फिरणाऱ्या वाहनधारकांची चौकशी करण्यात येत होती. नेहमी गजबजलेल्या औरंगाबाद शहरातील बाजारपेठा आज ओसाड दिसून आल्या. काही ठिकाणी पोलीस वाहनांच्या स्पीकरद्वारे प्रशासनाच्या वतीने जारी करण्यात आलेल्या नियमांच्या घोषणा करण्यात येत होत्या. कडक लॉकडाऊनच्या काळात वैद्यकीय सेवा, वृत्तपत्र मीडिया संदर्भातील सेवा, दूध विक्री व पुरवठा, भाजीपाला विक्री व पुरवठा, फळे विक्री व पुरवठा, जीवनावश्यक वस्तूंची दुकाने, पेट्रोल पंप, गॅस एजन्सी, सर्व प्रकारचे वाहतूक सेवा, उद्योग व कारखाने, पशुखाद्य दुकाने, बँक पोस्ट सेवा नियमानुसार सुरू ठेवण्यात आल्या होत्या, तर इतर सर्व आस्थापने बंद ठेवण्यात आल्या होत्या. रविवारी मध्यवर्ती बसस्थानक आणि रेल्वे स्थानकावरही शुकशुकाट दिसून आला. नागरिकांनी लॉकडाऊन आणि अंशतः लॉकडाऊन दरम्यान प्रशासनाला सहकार्य करावे व कोविडचे नियम पाळावे असे आवाहन आमदार प्रदीप जयस्वाल यांनी एडीएनच्या माध्यमातून केले आहे. मैं शहर के सभी समाज के सभी लोगों से नम्र विनंती करता हूँ कि आज इस महाराष्ट्र के अंदर महाराष्ट्र गवर्नमेंट ने, यहाँ के प्रशासन ने जो सभी जनता को आह्वान किया है कि कोरोना बहुत तेज़ी से बढ़ रहा है, उसके लिए इस शहर के सभी समाज के लोगों से और ज़िले के सभी लोगों से मैं भी नम्र निवेदन करने वाला हूँ कि आप सब लोग महाराष्ट्र गवर्नमेंट ने दी हुई गाइडलाइंस और यहाँ के प्रशासन ने दी हुई गाइडलाइंस के माध्यम से यहाँ पे उन्होंने काम करे. मैं उनका बहुत दिल से धन्यवाद करना चाहता हूँ. यहाँ के विभागीय आयुक्त होंगे जो रोड पे फिर के लोगों को समझाने की कोशिश कर रहे हैं, पुलिस कमिश्नर होंगे गुप्ता साहब, वो भी लोगों को समझा रहे हैं, हमारे ज़िले के कलेक्टर चौहान साहब, वो भी लोगों को यहाँ पर समझा रहे हैं, पांडे साहब भी हमारे महापालिका के आयुक्त, वो भी लोगों को समझा रहे कि कोरोना ग्रस्त से बचने के लिए क्या क्या करना चाहिए. विना मास्क फिरणाऱ्यांसह जैविक कचरा साठवणाऱ्या विरोधात मनपाने कारवाई करत मोठ्या प्रमाणात दंड वसूल केला. कोरोना संसर्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी शहरातील विना मास्क फिरणाऱ्या नागरिकांवर महानगरपालिकेच्या वतीने कारवाई करण्यात येत आहे. यासोबतच रस्त्यावर थुंकणे, रस्त्यावर कचरा टाकणे, कचरा जाळणे यासाठी दंड आकारण्यात येत आहे. घनकचरा व्यवस्थापन प्रमुख नंदकिशोर भोंबे यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिक मित्र पथक प्रमुख जाधव यांच्या नेतृत्वात पथक दंडात्मक कारवाई करत आहेत. कर्मचारी पथकाने शनिवारी रोजी रस्त्यावर थुंकणे यासाठी एकूण 10 नागरिकांकडून प्रतिव्यक्ती 100 रुपयेप्रमाणे 1000 रुपये दंड वसूल केला. विनामास फिरणारे एकूण 81 व्यक्तींकडून 500 रुपये दंडप्रमाणे 40,500 रुपये दंड वसूल केला. रस्त्यावर कचरा टाकण्याबद्दल एकूण 5 व्यक्तींकडून 150 रुपयेप्रमाणे 750 रुपये दंड वसूल केला. विविध ठिकाणी जास्त कचरा आढळून आला याबद्दल 200 रुपये दंड वसूल करण्यात आला. क्रांती चौक येथील आखिब यांच्याकडून मास्क न वापरणे, कोविड नियमांचे पालन न करणे याबाबत 10,000 रुपये दंड वसूल करण्यात आला. जय भवानी नगर रोड येथील डॉक्टर विपुल गंगवाल यांच्याकडून रस्त्यावर बांधकाम मटेरियल टाकल्याबद्दल 5,000 रुपये दंड वसूल करण्यात आला. सनकोम इंडस्ट्रीज MIDC चिकलठाणाकडे 50 मायक्रॉनपेक्षा कमी प्रतिबंधित प्लास्टिक आढळून आल्याबाबत 5,000 रुपये दंड वसूल करण्यात आला. अजब नगर येथील चंदू साखरे यांच्याकडे 40 किलो प्रतिबंधित प्लास्टिक आढळून आल्याबद्दल 5,000 रुपये दंड वसूल करण्यात आला. तसेच पुंडलिक नगर येथील डॉक्टर जयंत पाटील यांच्याकडे
मेडिकल बायोवेस्ट मटेरियल म्हणजेच जैविक कचरा आढळून आल्याबाबत त्यांच्याकडून 5,000 रुपये दंड वसूल करण्यात आला, असे एकूण 62,450 रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. नागरिक मित्र पथक यांच्या वतीने ही कारवाई करण्यात आली आहे. राष्ट्रीयकृत बँकाचे खासगीकरण करण्याचा निर्णय केंद्रात घेतला जात असून या विरोधात 2 दिवसाचा संप पुकारण्यात आलाय. जसे की आपण सर्वांना माहितीच आहे की 15 आणि 16 हे 2 दिवस ऑल ओव्हर इंडिया संपूर्ण भारतामध्ये बँकर्सचा स्ट्राईक आहे, जे की आपले वित्तमंत्री आहेत निर्मला सीतारामन मॅडम यांनी बजेटमध्ये लवकरच 2 बँक्स नॅशनलाइज बँक्स या प्रायव्हेट आम्ही करणार ही घोषणा केली आहे. त्याच्या विरोधात मुख्यतः हा स्ट्राईक आहे. यामागचे प्रमुख कारण हे आम्ही सर्व बँक प्रतिनिधींचे प्रतिनिधित्व इथे करत आहे आणि त्यांची चिंता, त्यांच्या भविष्याची चिंता म्हणून हा स्ट्राईक आहेच. पण त्याचबरोबर पब्लिक सेक्टर बँक्स, सरकारी बँक्स ज्या की गरीब सर्वसामान्य जनतेसाठी बनवण्यात आलेल्या आहेत, त्याला वाचवण्यासाठीचा हा प्रयत्न, ही सुरुवात आमच्यातर्फे आम्ही आता करत आहोत. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आजपर्यंत नॅशनलाइज बँक्सने, सरकारी बँक्सने एक महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे आणि आज सरकार जर असा विचार करत असेल की या बँक विकून काही समाजाचं भलं होणार आहे तर हा अतिशय चुकीचा निर्णय त्यांचा आहे आणि त्याचा विरोध कुठे ना कुठे व्हायलाच हवा. तर जनतेने या गोष्टीचा सकारात्मक विचार करून आमच्या या 2 दिवसाच्या स्ट्राईकला पाठिंबा द्यावा आणि त्यामागचे सर्व कारण जे आहेत ते जनतेचे हित राखून हा 2 दिवसाचा स्ट्राईक आम्ही करीत आहोत. आता कोरोनाची लागण झालेल्या राज्य परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांना वैद्यकीय खर्च मिळणार आहे. राज्य परिवहन महामंडळातील कर्मचारी कोरोना काळामध्ये दिवसरात्र कर्तव्य बजावत आहे. या दरम्यान जिल्ह्यातील 120 चालक वाहक अधिकारी कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाली. त्यांच्यावर उपचार होताच पुन्हा ते कर्मचारी प्रवासी सेवेत रुजू झाले. अशा प्रकारे महामंडळातील अधिकारी कर्मचाऱ्यांना आता वैद्यकीय उपचाराचा खर्च महामंडळाकडून मिळणार आहे. राज्य परिवहन महामंडळातील अधिकारी कर्मचारी व त्यांचे कुटुंबीय यांना कोरोनाची लागण झाल्यास वैद्यकीय खर्चाची परिपूर्तता महामंडळ करणार आहे. या आशयाचे परिपत्रक महाव्यवस्थापक माधव काळे यांच्या स्वाक्षरीने जारी करण्यात आले आहे. बजाजनगर परिसरातील साई हॉस्पिटलच्या जैविक कचऱ्याची उघड्यावर विल्हेवाट लावण्याचा प्रकार नागरिकांनी उघडकीस आणला. साई हॉस्पिटलमधून बाहेर पडणारा बायोवेस्ट मेडिसिन कचरा हा शनिवारी सकाळी वडगाव कोल्हाटी बजाजनगर ग्रामपंचायतीचे सरपंच सचिन गरळ यांच्या दक्षतेमुळे उघडकीस आला. बजाजनगरातील साई हॉस्पिटलमधील बायोवेस्ट मेडिसिन कचरा हा उघड्यावर विल्हेवाट लावण्यासाठी 2 वृद्ध व्यक्ती नेहमीप्रमाणे एका ट्रॉलीतून घेऊन जात होते. मात्र हा प्रकार काही तरुणांच्या लक्षात आला, त्यामुळे ही माहिती त्यांनी सरपंच यांच्या कानावर टाकली. यामुळे ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी तात्काळ धाव घेतली, ही ट्रॉली थांबवून माध्यमांना कळवली. यामुळे खासगी हॉस्पिटलचा हलगर्जीपणा समोर आला. याकडे संबंधित विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांनी स्वतः लक्ष घालून हा प्रकार थांबवून संबंधितावर गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. या प्रकारची माहिती आरोग्य विभाग आणि पोलीस प्रशासनाला कळवण्यात आली. या दरम्यान आरोग्य अधिकारी आणि पोलिसांनी पंचनामा करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी विजय सरकटे, गौरव पाटील, ज्ञानेश्वर भगत, अमोल नाईक, विशाल पवार, बी जी गायकवाड, अंगद जाधव आदीसह नागरिकांची उपस्थिती होती. सकाळी साई हॉस्पिटलच्या हॉस्पिटलमधून एक वयस्कर महिला व पुरुषाला हातगाडीवर जे मेडिसिनसाठी वापरलं जातं, इंजेक्शन, सलाईन, या सगळ्या अशा यूज केलेल्या वस्तूचं हे शासनाने त्याला एक बंधन घालून दिलं आहे की तुम्ही याला नियमाने डिस्पोर्ट करा व त्याचं योग्य रीतीने हे करा. पण आपली उघड्यावरच हे बऱ्याच हॉस्पिटलचे ह्या पद्धतीने चालू असतं. मागं पण 1-3 महिन्यापूर्वी साई मंदिराच्या बाजूला मोठ्या प्रमाणात असं आढळून आलं होतं, त्यावेळेस पण गुन्हा दाखल झाला होता.
यावेळी आता सगळे आरोग्य विभागाचे अधिकारी पण इथे येऊन आलेले आहेत. समोर त्यांच्या समोर सगळं चित्र उपस्थित आहे. तर हॉस्पिटल मी सगळे मानणार नाही, पण काही डॉक्टर याच्यात या पद्धतीने वागल्यामुळे बाकी सगळ्या डॉक्टरांना त्याचा त्रास होतो. तर विनंती करतो की याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी, कडक कारवाई व्हावी, व जेणेकरून आता प्रशासन आपण लॉकडाऊनच्या काळात आलेलो आहे, परत शनिवार रविवार आलं कालांतराने याला जरा आटोक्यात नाही आलं तर याचं लॉकडाऊन वाढणार सुद्धा आहे. तर आम्हाला बिलकुल मान्य आहे की डॉक्टर ह्या काळात खूप धावपळ करतात, खूप मदत करतात, पेशंटला वाचवण्यासाठी हे करतात, पण काही डॉक्टर असं केल्यामुळं सगळ्या डॉक्टरचं नाव खराब होतं. डॉक्टरांनी याच्यापुढे काळजी घ्यावी. आपल्या आपल्या हॉस्पिटलचा कचरा योग्य रीतीने सरकारने जे आपल्याला नियम घालून दिले त्या पद्धतीने त्याची विल्हेवाट लावावी. इथं जो कचरा आणि कचऱ्यासोबत जे हॉस्पिटलचं सामान सापडलेलं आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, तोपर्यंत पाहत रहा एडियन. सार्वजनिक सूचना. छावनी के सभी नागरिकों को सूचित किया जाता है कि अपना मालमत्ता कर, पानी शुल्क और अन्य बकाया राशि कार्यालय में जल्द से जल्द जमा कराएं. कर वसूली का कार्य दिनांक 1 मार्च 2021 से दिनांक 31 मार्च 2021 तक छावनी परिषद के कर्मचारियों के द्वारा किया जाएगा. अगर कोई मालमत्ता धारक दिनांक 31 मार्च 2021 तक बकाया राशि भरने में असफल पाया जाता है तो बकाया राशि की वसूली हेतु छावनी अधिनियम 2006 की धारा 100 पहली अनुसूची के अनुसार कार्रवाई की जाएगी. और छावनी क्षेत्र के सभी दुकानधारकों को सूचित किया जाता है कि वर्ष 2021-22 के लिए ट्रेड लाइसेंस निकालने हेतु छावनी परिषद के ई छावनी पोर्टल पर ऑनलाइन ट्रेड लाइसेंस आवेदन फॉर्म भरे और छावनी परिषद को सहकार्य करे. विक्रांत मोरे, मुख्य अधिशासी अधिकारी, औरंगाबाद, छावनी परिषद. शहरियाने औरंगाबाद के लिए एक नई खुशखबरी. तमाम शहरियान की सहूलत के पेश नजर कल बेशहर लोटा कारंजा औरंगाबाद में अमजद खान, फतेहउल्ला खान और मोहम्मद सिराजुद्दीन मोहम्मद निजामुद्दीन सिद्दीकी के जेर इंसरा सिद्दीकी एंड खान मार्केट का आगाज हो चुका है. शहरियान व सारिफीन एक बार जरूर तशरीफ लाकर खिदमत व शुक्रिया का मौका इनायत करें. मंजानिब कबीर कलेक्शन, पूजा कलेक्शन और AR बॉम्बे कलेक्शन. हमारा पता सिद्दीकी एंड खान मार्केट, लोटा कारंजा, औरंगाबाद.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत. युवकाचा भोसकून खून करून त्यांची खोटी माहिती दिल्याप्रकरणी छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अकोला जिल्ह्यातील अकोट येथील रहिवासी असलेला लक्ष्मण रघुनाथ चव्हाण हा मिटमिटा येथे त्याच्या भावाकडे सध्या राहत आहे. शनिवारी लक्ष्मण हा घरातून जात असताना त्याने संजू याच्या पाठीवर थाप मारली. संजूला या गोष्टीचा राग येऊन त्याने लक्ष्मणवर चाकूने वार केले. यावेळी लक्ष्मणचा बीसन हा भांडण सोडवण्यासाठी आला असता त्याच्यावरही संजूने वार केले. या मारहाणीत लक्ष्मण गंभीर जखमी झाला तर बीसनच्या हाताला जखम झाली. आरोपी असलेल्या संजूची पत्नी उषा व शेजाऱ्याने लक्ष्मणला घाटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. दाखल करताना लक्ष्मण धारधार वस्तूवर पडल्याने जखमी झाल्याचे त्यांनी सांगितले. उपचारादरम्यान लक्ष्मणचा मृत्यू झाला. डॉक्टरांनी त्यास मयत घोषित करताच उषा व तिचा साथीदार तेथून पळून गेले तर किरकोळ जखमी बीसन याच्यावर पडेगाव येथील खासगी रुग्णालयात उपचार करण्यात आले. त्यानंतर तो घाटी दवाखान्यात गेला असता त्याने सर्व प्रकार पोलिसांना सांगितला. त्याच्या फिर्यादीवरून संजू काळे, त्याची पत्नी उषा काळे यांच्यासह अन्य लोकांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोकाच्या गुन्ह्यातील फरार दरोडेखोरास ग्रामीण गुन्हे शाखा पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक केली. पैठण पोलिसांना मागील 8 वर्षांपासून वॉन्टेड असलेला दरोडेखोर नरेंद्र दत्तात्रय मुळे उर्फ नळगुरु यास ग्रामीण गुन्हे शाखेच्या पोलिसांनी रत्नागिरी येथून अटक केली आहे. नरेंद्र मुळे हा दरोड्याच्या गुन्ह्यामध्ये पोलिसांना वॉन्टेड होता. तो मागील 8 वर्षांपासून पोलिसांना हुलकावणी देत आला आहे. त्याची माहिती मिळताच ग्रामीण गुन्हे शाखेच्या पोलिसांनी रत्नागिरी येथे सापळा रचून 3 दिवसांच्या मेहनतीनंतर त्यास शिताफीने अटक केली. ही कारवाई पोलीस निरीक्षक भागवत ठोंबे, पोलीस उपनिरीक्षक गणेश राऊत, विक्रम देशमुख, विठ्ठल राख, वाल्मिक निकम, योगेश परमाळे, ज्ञानेश्वर मैटे, संजय तांदे यांच्या पथकाने पार पाडली. ग्रामीण गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पार पाडलेल्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक मोक्षदा पाटील यांनी या पथकास 5,000 रुपयांचे बक्षीस जाहीर केले आहे. नव्या मोहल्ला लायब्ररीचे उद्घाटन नुकतेच हिलाल कॉलनी येथे पार पडले. तहरीके मरियम मिर्झा अंतर्गत नवव्या ग्रंथालयाचे उद्घाटन शनिवारी मौलाना नसीमुद्दीन मिफ्ताई यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मिर्झा अब्दुल कय्युम नदवी यांनी वाचनालय चळवळीची ओळख करून दिली. या चळवळीस रीड अँड लीड फाउंडेशन आणि फेम यांच्या वतीने आयोजित कार्यक्रमात खान जमील अहमद, मौलाना शेख रिझवान, मौलाना साजिद, फेमचे कार्यवाहक अध्यक्ष सय्यद मुख्तार कादरी, सय्यद मुबैनुद्दीन चिश्ती, सय्यद मुंतजर चिश्ती, अमजद भाई, सय्यद इनायत अली व्यतिरिक्त सय्यद तुरब अली शहरातील इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमापूर्वी मुलांमध्ये मुखवटे पुस्तके वाटप करण्यात आली. यावेळी सूत्रसंचालन मौलाना शेख रिझवान यांनी केले तर आभार प्रदर्शन सय्यद अली साहिब मकान यांनी केले. लॉकडाऊन काळात पोलिसांनी केलेल्या सामाजिक कामगिरीमुळे औरंगाबादचे नाव राज्यात उंचावले आहे. या कामगिरीची दखल गृहमंत्र्यांनी घेतली आहे. शहरात कडक लॉकडाऊन लावलेले असताना शनिवारी दुपारी 10 ते 12 वर्ष वयाच्या 2 मुली एकमेकींचा हात धरून मध्यवर्ती बसस्थानक परिसरात दिसून आल्या. एकीच्या पाठीवर बॅग होती तर दुसरी तिचा हात धरून उभी होती. या मुलींना काही रिक्षावाल्यांनी कुठे जायचे हे विचारले. त्या मुलींनी उत्तर दिले नाही. काही रिक्षेवाले मुलींना विचारून पुढे निघून गेले. मुली अस्वस्थ असल्याचे दिसताच त्या ठिकाणी कार्यरत असलेले वाहतूक पोलीस कर्मचारी कृष्णा मोरे आणि ASI साळवे यांनी या मुलींची चौकशी केली. त्यांना विश्वासात घेतले. त्यांच्या पालकांचा मोबाईल नंबर घेतला. त्यांच्या पालकांना फोन केला. तोपर्यंत या मुलींना वाहतूक पोलिसांनी त्यांच्या कॅबिनमध्ये बसवून ठेवले होते. या 2 मुलींपैकी एका मुलीची आई व त्याचा मामा मध्यवर्ती बसस्थानकावर पोहोचले. आपल्या मुलीला पाहून आई रडायला लागली. पोलिसांनी फोन करून दुसऱ्या मुलीच्या वडिलांनाही बोलावून घेतले. वाळूज भागातून वडिलांनी बसस्थानक गाठले. क्रांतीचौक पोलिसांनी दोन्ही मुलींच्या पालकांचा जबाब नोंदवून घेतला आणि दोन्ही मुली त्यांच्या हवाली केल्या. शनिवारीच दुपारी शहरामध्ये लॉकडाऊन सुरू असताना रेल्वे बोर्डाची परीक्षा द्यायला विद्यार्थिनी आली. ती औरंगपुरा येथे होती. तिला PES कॉलेजमध्ये परीक्षेला जायचे होते. तिला वाहन मिळत नसल्याने परीक्षेला उशीर होत असल्याने ती गोंधळलेली होती. मात्र पोलीस कर्मचारी हनुमंत चाळणेवाड
यांनी तिची आस्थेवाईकपणे चौकशी करून तिला स्वतःच्या मोटरसायकलवर बसून परीक्षा केंद्रात वेळेत पोहोचविले. या कामगिरीमुळे पोलीस आयुक्त डॉक्टर निखिल गुप्ता यांनी त्यांना 5,000 रुपयांचे बक्षीस दिले आहे. तर औरंगाबाद पोलिसांनी केलेल्या या कामगिरीची दखल राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी घेतली असून ही कामगिरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांची त्यांनी सोशल मीडियावरून प्रशंसा केली आहे. मोती कारंजा परिसरातील मोइनुल मसाजिद येथील उरस कोविडच्या पार्श्वभूमीवर स्थगित करण्यात आला. सध्या 2 दिवसाकरिता लॉकडाऊन लावण्यात आला आहे. गेल्या वर्षी देखील कोरोनाने संपूर्ण जगाला पछाडून टाकले होते. मागील वर्षापासूनच सर्व उरूस, मिरवणुका, सार्वजनिक जत्रा यांच्यावर कोरोनाची गदा आली आहे. असंच जुने शहरातील दर्गा हजरत ख्वाजा मोइनुल्ला अशरा रहमतुल्लाह आले यांचा 98वा उरूस कोरोना साथरोगामुळे मागील वर्षी आणि याही वर्षी अत्यंत साधेपणाने साजरा करण्यात आला. कोविड-19 बाबत प्रशासनाच्या सर्व नियमांचे, आवाहनांचे या दर्गाच्या वतीने वेळोवेळी पालन करण्यात येत आहे. येणाऱ्या वर्षी तरी सर्व धर्मीय भाविकांना त्यांच्या सणावारांचे कार्यक्रम पूर्ण चालीरीतींनी पूर्वीप्रमाणेच आनंदाने साजरी करण्यास मिळावे अशी आशा व्यक्त केली जात आहे. 2 साल से जो शरीयत मनाया जा रहा था, मुख्तसर लोग आ रहे हैं और यहीं के मुकामी पीर भाई रहते हैं और हजरत गुलाम अली शाह साहब किबला इस दरगाह शरीफ में संदल माली करते हैं और मुख्तसर लोग रहते हैं. 2 साल से ये उर्स बहुत ही मुख्तसर हो रहा है. बहुत यानी जो गवर्नमेंट के शरायत है उसको हम फॉलो करते हैं और फॉलो कर रहे हैं, क्योंकि मास्क लगाना है और कोरोना जो बीमारी फैली हुई है इसलिए बड़े तकलीफ हो रही है 2 साल से कि बहुत कम लोग मुख्तसर लोग यहाँ, वरना बाहर के पीर भाया बहुत शरीफ होते हैं. लेकिन 2 साल से जो प्रोग्राम ये हो रहे हैं तो बहुत तकलीफ हो रही है कि कम लोग रहते हैं. हज यात्रा 2021 बाबत मौलाना नसीम निफ्ताही यांनी एडियनशी बोलताना सविस्तर माहिती दिली. इमसाल हम बहुत पुरुमीद थे और है भी पुरुमीद के इंशाल्लाह जिन लोगों ने दरख्वास्तें दी उनको अल्लाह रब्बुल इज्जत अपने घर को बुला लें. लेकिन इस वबाई मर्ज कोरोना की वजह से फिर जो है ये हमको मवाने और रुकावटें आ रही है और सऊदी गवर्नमेंट ने अब तक हमको कोई जो है तो इंफॉर्मेशन नहीं दिया और वहाँ 35,000 का हज कमेटी को कोटा दिया जाएगा अगर मंजूरी आ गई तो, और 15,000 टूर से जाएंगे और उसके कुछ इजाफा भी हो जाएगा कीमत में और उसके जो है तो अखराजात में, इसलिए क्वारंटाइन किया जाएगा. वैक्सीन लगवा कर हर मुल्क से जाना होगा. वहाँ जाने के बाद भी क्वारंटाइन किया जाएगा और ज़रूरत महसूस हुई तो वहाँ की गवर्नमेंट को एतमाद ना हो तो वैक्सीन भी वो लगा सकती है अगर आपके पास सर्टिफिकेट सही ना हो तो. पवित्र धर्मग्रंथ कुरान बाबत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केल्याप्रकरणी वसीम रिझवी यांच्या विरोधात खुलदाबाद पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. मुस्लिम समाजाचे पवित्र ग्रंथ कुरान संदर्भात कोर्टात याचिका दाखल केल्याच्या विरोधात देशभरातील मुस्लिम समाज रोष व्यक्त करीत आहे. या प्रकरणी वसीम रिझवी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी तक्रार खुलदाबाद पोलीस ठाण्यात येथे मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी हफीज जावेद, हफीज तौहीद, हफीज अझहर, सामाजिक कार्यकर्ते अब्दुल मजीद मनियार, शेख सलीम भाई, तौसिफ अहमद, शेख कामरान, फैजान मनियार, फिरोज आलमगीर, नवीद अहमद, मतीन अहमद, अमान शेख, इरशाद पटेल, समी मोमिन यांच्यासह अनेक मुस्लिम बांधव उपस्थित होते. आज जो निवेदन दिया गया हमें जस्ट हमने व्हाट्सएप द्वारा देखे कि वसीम रिझवी ये हमारे शिया समाज का जो अध्यक्ष है यानी हिंदुस्तान के मुसलमान, आज 35 करोड़ मुसलमान इस देश में रहते हैं, आज ये वसीम रिझवी इसका नाम लेने को भी मेरे को एक घिन से आ रही है कि इसने जो तो ये जो अल्फाज यूज़ किया, आज मुकद्दस किताब जो आज हमारे आसमान से उतरी, हमारी किताब जो हिंदुस्तान ही नहीं पूरे वर्ल्ड में जो तो कुरान शरीफ को हम दिल से लगाने वाले हम मुसलमान भाई,
जिसको इन्होंने 26 आयतें निकालने के लिए जो याचिका जो दाखिल करी, बड़ा अफसोसनाक ये वाकया है। और ये हम सोशल मीडिया और हम फेसबुक के द्वारा जैसे हमें पता चला, तो हमें इसको अल्फाज नहीं है कि ये वसीम रिज़वी को हम किस अंदाज में, किस चीज़ से, कौन से अल्फाज से इनको जो है तो बोले कि ये सुअर कहे, या कौन सा जो है तो इसको अल्फाज यूज़ करे कि इसने जो खिलौना काम किया हमारे मुसलमानों को जो है तो दिलों को जो तो हमारे जो तो इन्हें एक मरोड़ने का काम किया, हमारे जज्बात को जो तो इसने ठेस पहुंचाने का काम किया, ये बड़ा अफसोसनाक है। मैं निवेदन करता हूँ सरकार से, सरकार कोई भी हो, विनती है कि हम मुसलमानों के मुकद्दस किताब के बारे में अगर कोई ऐसा अल्फाज यूज़ करता है तो उसे कड़ी से कड़ी सज़ा है। दुनिया आलम में नहीं, अल्लाह के पास भी जो तो ये इसको जो तो बख्शा नहीं जाएगा। और हम जिस देश में रहते हैं, हमारी देश की जो तो ये इन्हें जो मुसलमानों को जो इन्होंने ठेस पहुँचाया, तो मेरी विनती है सरकार से बड़ी कार्रवाई करे ताकि नस्त नाबूद हो जाए, इसका जो है तो दुनिया आलम में इसका नाम और निशान मिट जाए। ये कह के जो तो मैं अपने अल्फाज। औरंगाबाद येथील शिया पर्सनल लॉ बोर्डचे प्रमुख तथा माजी नगरसेवक एजाज जैदी यांनी याविषयी एडीएनशी बोलताना आपले मत व्यक्त केले। सबसे पहला सवाल ये कि वसीम रिज़वी है कौन? ना वो मुसलमान है, ना वो इंसान है, क्योंकि ये जो किताब है ये अल्लाह की किताब है, इसके अंदर जो है कभी ज़ेर ज़बर भी उसका चेंज नहीं हो सकता। अगर ज़ेर ज़बर भी चेंज अगर होता है तो उसके लिए पूरा आलम इस्लाम, पूरी दुनिया के मुसलमान अपनी जानें कुर्बान कर देंगे। और यही नहीं, यहाँ तक कि ये हिंदुस्तान में उन्होंने सुप्रीम कोर्ट में याचिका दाखिल की है, ये वसीम रिज़वी जो है शैतान है। कुरान मजीद क्या सिर्फ हिंदुस्तान में, जहाँ जहाँ भी मुसलमान है पूरे दुनिया में हर जगह कुरान शरीफ पढ़ा जाता, सुप्रीम कोर्ट क्या पूरी दुनिया से उसका नाम मिटा देंगे? और ये है कौन? ना वो कोई आमिल है, ना फाजिल है, ना कोई मुफ्ती है, ना कोई वो है, एक अदना सा मामूली थर्ड क्लास किस्म का चीटर है जिसने 50,000 करोड़ का उसके ऊपर ऑलरेडी मुकदमे चालू है। वहाँ पे उनने जो वक्फ बोर्ड की ज़मीनें खावा है और उसको बचाने के लिए जो है उसने ये सभी हरकतें कर रहा है। ये किताब जो है हमारी तुम्हारी लिखी हुई नहीं है, ये खुदा की किताब है, ये अल्लाह के पास से वही आई हुई है। जिस रोज़ इनने ये किया है, स्टेटमेंट दिया, उस दिन पहली वही आई हुई है दुनिया में, जब पहली वही सत्ता जो मेरा जो थी परसों, उस रोज़ जो है पहली वही आई, और उसी रोज़ उन्हें शैतानी काम करा। हमारा उस दिन खुशियाँ मना रहा पूरा हिंदुस्तान का मुसलमान, बल्कि पूरी दुनिया का मुसलमान खुशियाँ मना रहा, और उसने उसके अंदर जो तो गम हमारे को माता में तब्दील कर दिया। एक नज़र टाको अच्छा ठळक बातम्यांवर। केंद्र सरकारच्या बँक खासगीकरणाच्या धोरणाविरोधात सोमवारपासून 2 दिवसाचा बँकेचा संप। खून करून पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल। पवित्र कुराणमधील तरतुदीबाबत दाखल याचिकेप्रकरणी खुलदाबादेत वसीम रिज़वी विरोधात गुन्हा दाखल। याचबरोबर हे बातमीपत्र इथंच संपले, तोपर्यंत पाहत रहा एडीएन।